पाटील अमर रे, हजारों वर्षों करुणासागर पाटील अमर रे, नवी मुंबईचे असलेले सर्व रहिवासी, ठाणा कणबोली या परिसरातून आलेले सर्व मुंबईकर मंडळी, यांच्या आज आयोजित केलेल्या या सभेला उपस्थित असलेले व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षाचे उमेदवार अशोक जावळे, गणेशजी शिंदे, त्याचबरोबर महिला अध्यक्ष रणिताई घाडगे, सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले विविध पक्षाचे पदाधिकारी, आदरणीय व्यासपीठ, नावं माझ्याकडे आहेत परंतु नाव घ्यायला मी वेळ लावत नाही, उपस्थित बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, 21 तारखेला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या आणि सातारा लोकसभेच्या पोटनिवडणुकीचे या ठिकाणी कार्यक्रम जाहीर झाला, प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आणि नेवारचं औचित्य साधून आज सकाळी चिंचपोकळी येथील मुंबईकर मंडळींचा मेळावा झाला आणि ठाणे, नवी मुंबई, पनवेल परिसरातल्या सर्व आपल्या सहकाऱ्यांचा मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केला. प्रथमतः आपलं सर्वांचं मनापासून, हृदयापासून आभार व्यक्त करतो की आपण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल ऋण व्यक्त करताना शब्द देतो की आपचा आता हा उपस्थितीचा असलेला स्फूर्ती देणारा दिवस भविष्य काळामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता तुमच्यासाठी जीवाचं रान करेल अशा प्रकारे. चार तारखेला मी निवडणुकीचा अर्ज दाखल केला, वर्तमानपत्रामध्ये चर्चा होती, आमच्या पोपटराव देशमुख आहेत त्यांचं पण इथं मी धन्यवाद मानतो. बरीच चर्चा होती, शशिकांत शिंदे निवडणुकीचा अर्ज दाखल करणार तेव्हा सातारा जिल्ह्यामध्ये उत्सुकता. 3 तारखेला माझ्याबरोबर स्पर्धा असणाऱ्या काही लोकांनी अर्ज भरला, कार्यकर्ते 4 झाले. जगदाबसाहेब, मी 2 गोष्टीतून मनापासून या ठिकाणी धन्य मानतो. ज्या गोष्टी पैशाने खरेदी करता येत नाही त्या गोष्टी 20 वर्षाच्या अथक प्रयत्नातून मला त्या दिवशी मिळाल्या याचा मला आनंद होतो. ज्याला मी दैवत मानतो, ज्यांनी आता माथाडी कामगाराच्या मुलाला मंत्री करण्याचा इतिहास केला, ते कैलासवासी अण्णासाहेब पाटील, कैलासवासी शिवराव पाटलांच्यावर नितांत प्रेम करणारे, माथाड्यांवर नितांत प्रेम करणारे आणि सातारा जिल्ह्याच्या चव्हाण साहेबांचा मानसपुत्र म्हणून ज्याला ओळखलं जातं, ते शरद पवार माझ्या सध्या असलेल्या अर्ज भरण्याच्या रॅलीमध्ये उपस्थित. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे काही भाग्यवंत असे होते
की ज्यांना परमेश्वराच्या असलेल्या दैवताने अर्ज भरण्याच्या संदर्भामध्ये हजेरी लावली, त्यावेळेला त्यांच्या भाषणामधलं एक वाक्य मला फक्त कळलं, की सत्तेमध्ये असताना किंवा सत्तेमध्ये नसताना सरकारच्या विरोधामध्ये चुकीची भूमिका असेल तर सरकारच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आक्रमकतेने या महाराष्ट्रामध्ये कोण भूमिका मांडणारा आमदार असेल तर तो शशिकांत शिंदे होता. हे वाक्य 40,000 ते 50,000 लोकांच्या समोर पवार साहेबांनी ज्यावेळी वाक्य म्हटलं, माझ्या आयुष्यामध्ये असलेल्या कष्टाला मला यश मिळालं याचा मला अभिमान त्या ठिकाणी वाटतो. एक नेता त्यावेळेला उपस्थित होते, पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री उपस्थित होते, श्रीनाथ पाटील उपस्थित होते, दिग्गज मंडळी उपस्थित होती, सर्वात उपस्थित होता आजपर्यंत कार्यक्रम होत होते. एक दोन वर्षापासून लोकांना कोणाच्या तरी हवाय अशा प्रकारची चर्चा होत होती, कार्यकर्ते अस्वस्थ होत होते, लोक अस्वस्थ व्हायचे. एक कार्यक्रम वाढदिवसाचा झाला, 6 महिने माणसं झोपली, परत उठलीच नव्हती. पण 4 तारखेला अर्ज भरण्यासाठी मी स्वतः पाहिलं, मला सुद्धा विश्वास नव्हता. परंतु गावागावातून गाव कसं लुटून येत, प्रचंड जनजन समुदाय होता, 40,000 ते 50,000 लोकांची उपस्थिती, ही शशिकांत शिंदेच्या 10 वर्षाच्या कार्याची पोटपावती होती, त्याचा चित्र काही लोक रेडी झाला उठायला. शिंदे साहेबांना सत्तेची मस्ती आली, हार घेतला आणि हात फेकून दिला. त्यांना काय करणार की प्रेमाने काढलेला हात कार्यकर्त्याच्या गळ्यामध्ये टाकला तर तो कार्यकर्ता त्याच्या दृष्टीने काम करतो. म्हणजे कार्यकर्त्यांना शिंदे साहेबांनी मारलं, तर ज्यांना मारायचं त्याला योग्य वेळी मारेल. एक कार्यकर्ता उत्साह मध्ये होता, मी पवार साहेब गाडीमध्ये होतो काय, आणि गाडी काय कार्यकर्ते तरुण कार्यकर्ते हलतच नव्हते. मी साहेबांना म्हटलं, साहेब मी पुढे गेल्याशिवाय काय गाडी आलं. 5 किलोमीटरचं अंतर होत आहे, माझ्या तरुण पोरांनी मला खाली सुद्धा उतरून दिलेलं आहे, खांद्यावर घेऊन महाराष्ट्रातला पहिला आमदार हा फॉर्म भरायला गेला. एक कार्यकर्ता झोमामध्ये होता, तो बिचारा पडला. आता तो चेंगरून जाऊ नये म्हणून मी कार्यकर्त्याला थांबवलं, लगेच चुकीची बातमी टाकायला सुरुवात. शशिकांत शिंदे असा रडी दडाव खेळत, शरद पवारांचा आणि माथाडी कामगारांचा पट्टे आहे. मला माहित नव्हतं, पण अचानक गुलाबमन टाकला गेला. कारण तरुणामध्ये वेगळ्या प्रकारची ईर्ष्या आणि जिद्द होती. पवार साहेबांनी ते सुद्धा पाहिलेलं वातावरण बघितलं आणि पवार साहेबांना सुद्धा आनंद झाला. त्यावेळेला प्रत्येक कार्यकर्ते आणि जनतेच्या मनामध्ये एक विश्वास झाला की आता 21 तारखेच्या मतदानानंतर 24 तारखेचा निकाल हा 4 तारखेला चावला, अशा प्रकारचा विश्वास आणि अशा प्रकारचा आनंद. कोण 1 लाखाने निवडून येतो सांगायला लागले, कोण 75,000 निवडून यायला सांगायला लागले. मी ठरवलं की दुसऱ्या दिवशी आता रविवारी जायचं आणि मुंबईकरांना आव्हान करायचं. गाफील न राहता आजपर्यंत महाराष्ट्राचा जो 4 वर्षाचा इतिहास आम्ही बघितलेला, 5 वर्षाचा हा कूटनीतीचा आणि कपटनीतीचा आहे.
आणि शरद पवार सारख्या 80 वर्षाच्या नेतृत्वाला सुद्धा सोडलं नाही अशा प्रकारचा इतिहास या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. आणि म्हणून तुम्हाला मी आव्हान करण्यासाठी तर मला माहिती आहे मुंबईकर मंडळी काय करू शकतात त्याचं जिवंत उदाहरण शशिकांत शिंदे आहे. त्याचा उल्लेख गुलाबराव जगताप साहेबांनी केला. 99 ला ज्यावेळेला पक्ष स्थापन झाला त्यावेळेला माथाडेंनी प्रचंड प्रमाणात ताकद टाकली. जगताप साहेब मी आणि आदरणीय कैलासवासी शिवराव पाटील साहेब जे आमचं दैवत होत आम्ही गेलो तेव्हा त्यांनी सांगितले की मला आता माथाडीने एक संधी द्यायची. पाटील साहेब बाबासाहेब आमच्या प्रेम करत डोले मग जावळीमधून संधी द्या. माथाडीच्या स्वरूपातून कधीतरी मला जावळीमध्ये 4-5 गावामध्ये आजूबाजूच्या ओळखत असून एवढंच का मला संधी मिळाली. आणि मुंबईकर मंडळींनी गावागावामध्ये जाऊन 12,500 मतदारांचे घेऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक कार्यकर्ता कष्टाने उभा राहणारा जन्माला गाठला याचे मला जिवंत होता. मग मी कोणाला संधी दिली नाही. 12,500 तर 42,000 रुपये अनेक लोक आहे. आता याच्यामध्ये जावळीतील काही मोठं प्रेमाने माझ्यासाठी आले असते मी सांगतो सगळीच लोक काय नव्हतं. सह्याद्रीचा कोळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा असेल हा संदेश देणारा हा विभाग. प्रचंड पाऊस निसर्ग सगळं होत पण आमची सगळी मंडळी मुंबईला असायची. सगळं असताना सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी सुविधा नव्हत्या. आठवड्याच्या बाजाराला येणारी आमची माय मावळी आणि तिथला विद्यार्थी 8वीच्या शिक्षणासाठी खाली डोंगर उतरून रोज जाऊन येणारा बघणारा मी शशिकांत शिंदे. रात्रीच्या वेळात जनावर येतात म्हणून सावध राहून अशा प्रकारची गावकरी सूचना करत होते. हे विद्यार्थी त्यातून जाताना पाहिले आणि सांगितलं की देशाचं स्वातंत्र्य याच्यासाठी झालं का एवढ्या तरुणाने काम करणारे काय डोंगर पडले रस्ते झाले सुविधा झाला शिक्षण झालं. आजही मरण मुलाच्या आणि डोंगर कपारीमध्ये शिक्षण संस्थेमधून 7वी नंतर मुलगी शाळेत जात नव्हते तिथे आज चांगल्या मार्काने पास होऊन 12वीपर्यंत शिक्षण घेते हा इतिहास करण्याचा आम्ही निर्णय घेतला. पर्यटनाला वाव दिली. माथाडी कामदार असतो तो कोण असो जावळीच्या पुरामध्ये लहान लहान मुलामध्ये संबंध आणि तेवढी आपुलकीने जिवाळा निर्माण करणारा शशिकांत शिंदे 10 वर्षामध्ये अगदी कानाकोपऱ्यामध्ये जिथे कोणी जात नव्हतं देशातला एक मतदारसंघ असलेला कांदाटी खोऱ्यामध्ये सुद्धा चौदेमध्ये बीबीसीच्या असलेल्या त्या ठिकाणच्या न्यूजमध्ये सुद्धा असलेली शिडी ही त्यावेळेला इतिहासामध्ये घात होती. वासोटा किल्ला जो होता त्या किल्ल्यापर्यंत जाण्याचा मदत करणारा कार्यकर्ता शशिकांत शिंदे आज त्यांनी भरायला. आजही मतदारसंघ बदलला नसता तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मताने निवडून आलो असतो. उगाच नाही महाराष्ट्रातला एकमेव माणूस मी असा आहे की 4-4 मतदारसंघामध्ये उभा राहून मागणी होते. जावली सातारा मध्ये उभा राहा म्हणून सांगितलं. ऐरोली मध्ये उभा राहा म्हणून सांगितलं. खासदार किल्ला उभा राहा म्हणून सांगितलं. हे लोकांच्या प्रेमामुळे निश्चय होता. एका बाजूला निसर्ग आणि अतिवृष्टी झाल्यानंतर परत मला देवानी आणि सर्व पवार साहेबांनी संधी दिली माझ्या दुष्काळी भागाच्या लोकांची काम करण्याची. दोन्ही विभाग वेगवेगळे होते. एका बाजूला पाऊस झाल्यानंतर त्या पावसाच्या असलेल्या परिणामावर उपाय योजण्याच्या संदर्भात नुकसानीसाठी भांडावं लागत होतं. त्या विधानसभेमध्ये मी आवाज उठवत होतो. त्या ठिकाणी त्या विधानसभेमध्ये माझ्या दुष्काळ भागाला आता न्याय देण्यासाठी टँकर आणि तिथल्या असलेल्या लोकांना सुविधा देण्यासाठी भांडण्याची परिस्थिती माझ्यासारख्या कार्यकर्त्या आज खटावपासून काळे ते आमच्या कार्यकर्तीत आहे. म्हणजे जाधव साहेब आहे त्या गावाने आदर्श केला रवी साहेबांनी वगैरे या पट्ट्याने करतात. दुष्काळ सरकारने मात नाही केली दुष्काळावर मात आमच्या लोकांनी केली.
जलशिवार जलसंधारण बांधून अनेक योजना लावलेल्या, हे पाण्याचं भांड आहे ना, हे उभं करण्यासाठी इतिहास घडवला, त्याला प्रेरणा देणारे असावं लागतं. आमचे राजापूर रणशिंगवाडी वगैरे ह्या लोकांनी पाण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्याचा प्रयत्न केला, पूर्ण झालं. मग अशी आमदार जिथून बोलत होता सिंधुदुर्ग वगैरे ह्या पट्ट्यातल्या लोकांना विचारा, एक कोटीचा आल्याचं भाव, एक कोटीचा आल्याचं उत्पन्न काढणारी गावं या ठिकाणी उभी राहील. बोलेवाडी असेल, चिलेवाडी असेल, आमच्या चिलेवाडीने तर राज्याच्या ह्याच्यामध्ये डंका पिटला, स्पर्धेमध्ये परीक्षेत पास मिळाला नाही, स्पर्धा हो न हो, पण ज्या चिलेवाडीमध्ये पहिला टँकर लागत होता त्या चिलेवाडीने महाराष्ट्राच्या स्पर्धेमध्ये पहिल्या नंबरवर जाण्याची जिद्द निर्माण करून त्या ठिकाणी लढाई केली. आर्थिक नव्हे तर सर्व गोष्टीतून उभा राहिला आणि त्यांनी सांगितलं की चिलेवाडीची दुष्काळाचा दूर केला पाहिजे. त्यावेळेला इतका पाऊस पडलाय, चिलेवाडी असेल, डिस्कळ असेल, सगळ्या परिसरामध्ये यावेळेला 2 वर्ष आता पाण्याची टंचाई लागली. नागेवाडी वगैरे आशेवाडी कामं कुठून आणायची? पहिला जिया निघतो ना त्याचा अभ्यास करणारा मी माणूस, पहिला जिया कुठला निधी कुठून आणायचा, कुठला निधी काय आणायचा, सरकार असो नसो, सत्ता असो नसो, हे रस्ते झाले. एकदा शंकरवांना होते अन्नावले शशिकांत, मी सगळं केलं फक्त मला हा भांडळाचा आणि आमचा हा डिस्करचा जो घाट आहे तो आम्हाला तोडता आला नाही बोधेवाडीचा. अण्णा पुढच्या वेळा तुम्ही ह्या घाट तोडलेला असेल. मशीन घेऊन गेलो आणि घाट तोडायला सुरुवात केली. आज त्या घाटावर 11 कोटी खर्च करून तो घाट तोडला आणि 40 किलोमीटर आमचा आमच्या मुंबईवर येणाऱ्या लोकांचा वाचवला. आज तुम्हाला सांगतो या रस्त्यातून नवीन विकासाचं दालन झालंय 100% इतकं. उद्या असलेल्या सर्व परिसरामध्ये औद्योगिक क्षेत्राला चालना देणारा योगदान करणार. लोक विचार करतात, टीका करतात, शिंदे साहेबांनी 5 वर्षामध्ये 10 वर्षामध्ये काय केलं. शिंदे साहेबांनी माणसं जोडली, सामान्य माणूस आमदारापर्यंत पोहोचू शकत नव्हता. शशिकांत शिंदेने जे जोडला, आज रोज 1000-2000 लोक येतात, जिल्ह्यात येतात आणि काम करण्याचा तरी हक्काचा माणूस त्यांना वाटतो तो शशिकांत शिंदे. दुष्काळावर मात करण्याच्या संदर्भामध्ये वसना वांगणा आली, झेकटापूर अजून काम किती काय रोज त्याचा बारस होत आहे. आता पाणी येत आहे, नरेंद्र मोदी येणार पाणी सोडणार, अमित शहा येणार पाणी सोडणार, त्यानंतर ते पाण्याचं नाव कोणतं द्यायचं योजनेला, मग लक्ष्मण इनामदाराचं द्यायचं का स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरेंचं द्यायचं. ते भाजपमध्ये होते तेव्हा लक्ष्मण इनामदार म्हणत होते ते, आता शिवसेनेत गेला होता कोण बोलणार ते मला विचारायचं. 200 कोटी मी असताना मंत्री असताना दिलेलं जे कटापूरच्या योजनेच्या पाण्याचं योगदान तेच पैसे अजून वापरले जातात आणि सांगितलं जात आमच्या कारकिर्दीमध्ये जे कटापूर अभ्यास तर घ्या. 4 महिन्याची योजना, पाणी कसं आणायचं काय आणायचं याचा पूर्ण आढावा घेतला. आमच्या लोकांची मुंबईला बैठक मी मंत्री असताना घेतल्याने त्या सांगितलं वरच्या पट्ट्यातला पाणी जोपर्यंत दिलं जाणार नाही तोपर्यंत खाली पाणी जाऊन देणार नाही. हा शशिकांत शिंदे लक्षात करता आता सगळीकडे बुकिंग चालू झालंय. पाण्याचा साठा, पाण्याचा आरक्षण आपल्याला किती आहे त्याच्यावेळी मान कटापर्यंत सगळं जे कटापूरचं पाणी आम्हाला मिळायला पाहिजे जे का. आणि ह्या सरकारचं असं आहे, कोण गेलं की घेऊन टाक, कोण गेलं की देऊन टाक, पाणी आहे का ना बघायला, पण लोकांना सांगायचं देऊन टाकलं. ते परवाच्या दिवशी गिरीश महाजन गेले आणि लागले काय नाही सगळ्या योजना पूर्ण करून टाकतो कशा करणार. जे गटा चिपूरची योजना सुद्धा मीच आमदार असताना पुढचा ही योजना डिसेंबर जानेवारी मध्ये 100% होईल आणि वरच्या भागाला पाणी देईल. काय काय माणसं काय अभ्यास असतो मला माहित नाही. मला नेरच्या कार्यकर्त्यांचा फोन आला, साहेब पाणी पुजणाला आहे. म्हणून कशाला येत नाही म्हणजे पाण्याने तलाव यावेळेला पूर्ण भरलेला आहे, खरं तुम्ही आला पाहिजे. तुला निसर्गाने पाऊस पडला, तुला शशिकांत शिंदेने पडला,
दुसऱ्या दिवशी एक मासे गेले आणि पाण्याचं पुण्यात करावे. एका कार्यकर्त्याने त्याला मॅसेज पाठवला की धरण ब्रिटिश काळातलं, पाऊस पडला, निसर्ग आला, आता झेकाटा पुढचा नव्हता, मग तुम्ही पाणी पूजन कशाला करायला गेला? म्हणून सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की महाराजांचा पहिला असा एक निर्णय झाला की या असलेल्या नेर तलावातला गाळ काढण्यासाठी आदरणीय अजितदादा पवारांच्या समोर बैठक घेतली आणि तो गाळ काढताना जो काही महसूल त्या ठिकाणी वसूल केला जात होता तो बंद करून फुकट गाळ देऊन या शेतकऱ्यांच्या खटावच्या नव्हे तर मान आणि सातार मधल्या सगळ्या शेतकऱ्यांना काळी माती देण्याचा इतिहास त्यावेळेला आघाडी सरकारच्या माध्यमातून मोफत करण्याचा निर्णय घेतला. तुम्हाला म्हणून मी सांगतो यावेळेला 15 फूट खाली तो गाळ काढल्यामुळे धरणाचा पाणी साठा वाढला. त्यामध्ये आमच्या डिस्कची योजना आहे, नेरची योजना आहे, विसापूरची योजना आहे, सगळ्या पाण्याच्या योजना तिथं आहे. रस्ते केले, प्रचंड प्रमाणात कामं केले, विकास केला, अचंद या ठिकाणचा आत्मविश्वास वाढला, गावागावामध्ये कोट्यवधी रुपयाची कामं करण्याचा इतिहास आम्ही केला. माता तो पाहिजे प्रकारचा हिरडा नदीचा असेल, वसना वांगण्याचा असेल, या ठिकाणचे बंधाऱ्याच्या योजना त्या ठिकाणी आपण करण्याचा निर्णय घेतला कारण दूरदृष्टीपणा आमचा होता. तरी विचारता तुम्ही काय केलं? आज प्रत्येकाने गावाधारून मनापासून विचारावं की गावामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आल्यापासून किती विकास झाला. आणि हे होतंय म्हणून की काय, एकच स्वप्न माझं फक्त बाकी राहिलं ते पुशेगावच्या एमआयडीसीच. नियोजन केलं कॅबिनेट मध्ये शेवटच्या असलेल्या 12-13 बैठकीमध्ये दुष्काळ असल्यामुळे तो प्रस्ताव पुढे गेला. 13-14 बैठकीमध्ये त्या ठिकाणचं पाण्याचं आरक्षण करण्याचा निर्णय झाला आणि कनेर मधून पाणी आमच्या एमआयडीसीला द्यावं अशा प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी मंजूर केला. दुर्दैव घेत त्याच्यानंतर सरकार गेलं. 4 वर्ष या सरकारच्या मागे मी लागलो. सुभाष देसाईंना विधानसभेत बोललो, कॅबिनेट मध्ये बोललो, कॅबिन मध्ये बोललो. ते बोलले शशिकांतजी अहो औरंगाबाद आणि विदर्भामध्ये मी सुद्धा एमआयडीसी केली पण कोण रिस्पॉन्स देत नाही. बोला आमच्याकडे द्या. आणायची जबाबदारी माझी आणि गुलाबरावची आहे. गुलाबराव आमचं राजकीय वजन आहे मुख्यमंत्रीशी. पण मी आज सांगतो कोणत्याही परिस्थितीमध्ये पुशेगावची एमआयडीसी सुद्धा शशिकांत शिंदे 100% करणार. माझा शब्द आहे हा निवडणुकीचा नाही. त्यामुळे विकासाच्या बाबतीमध्ये नॅशनल हायवे झाले, आता सिमेंटचे रस्ते होत आहेत, आता या ठिकाणी एनओटीचा रस्ता होतोय, फलटणपर्यंतचे रस्ते चांगले होत आहेत, कोरेगावचे सगळे रस्ते चांगले झाले, सगळे चांगलं रस्ता झाला, पाण्याच्या योजना 2-3 झाला, राष्ट्रीय पेयजल, नॅशनल पेयजल, CMSY मधले रस्ते, मुख्यमंत्री पेयजल योजना, सगळ्या योजना, मूलभूत सुविधा, शाळा, बोलक्या शाळा, अंगणवाड्या सगळं सरळ करण्याचा मतलब इतिहास झाला. आमचं सरकार म्हणून श्रेय घेणारे पुढे लागले. विकासावर राजकारणामध्ये वजन काय असं सांगतो. हा गणेश शिंदे बसले, अशोक गावडे बसले. मी फार मोठा नाही पण निष्ठा असल्यावर काय फायदा होतो तुम्हाला सांगतो. त्याचा उल्लेख मला शिकेला पवार साहेबांच्या सारखा नेतृत्व 40 वर्ष ज्या नेत्यांनी आपल्या मृत्यूला सुद्धा परत पाठवलं, जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी थांबलं पाहिजे अशा प्रकारचा निर्णय घेऊन यमाला सुद्धा परत पाठवलं. हा देशातला एकमेव उदाहरण शरद पवार आहे. आणि ह्या पवार साहेबांच्या बरोबर 25 वर्ष त्यांनी सत्ता फिरवली, मोठी झाली मंडळी, निवडणुकीच्या ऐन उमेदीच्या काळामध्ये ही मंडळी सगळी सोडत झाली. कोण दबाव खाली, कोण चौकशीसाठी, कोण कशासाठी, सगळे सोडून गेले. मला सुद्धा सांगण्यात आलं की आता तुम्ही पण आला पाहिजे, खातार झाले तुम्ही पण चालायला पाहिजे. मी कार्यकर्त्यांचा मिळवला नको आता मन मला मानत नव्हतं.
आईच्या चळवळीमध्ये जगताप साहेब आहे, तिथं सगळी मंडळी आहे. शरद पवारचं काय बोलले मला माहिती हो. म्हणून पवार साहेबांच्या अनुपस्थितीमध्ये 25 सप्टेंबरला सुद्धा पवार साहेबांचा विषय उद्धवजी ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडला. मला माहिती आहे कामगारांच्या भावना काय, अजून काय. आजही तुम्ही समोर बसलेल्या प्रत्येकाने सांगा तुम्ही सुरक्षित आहात का. माझा निवडणुकीचा प्रश्न हाच आहे. आम्ही काल परवापर्यंत मुंबईला कसे कुठेही कशाही पद्धतीने काम करत होतो ना, तर आम्हाला वाटायचं आम्ही इथं आहोत, आता उद्या आमच्याकडून काहीतरी घराला काहीतरी मदत होईल. आज माझी नोकरी कधी जाईल याची आता चिंता प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. तेच आम्ही राज्य पाहिजे. मी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये बोलल्यानंतर कार्यकर्त्यांनी सांगितलं, शिंदे साहेब तुम्ही घेतलेला निर्णय योग्य आणि मला तो अभिमान आहे. मी तो निर्णय जर त्यावेळेला चुकवला असता, लोकांच्या दबावाखाली मला काल माफ केला नसता, आज मी तो निर्णय चुकवला नाही, माझ्या नेत्याबरोबर राहिलो, त्याचा फायदा एवढा झाला 1999 साली राष्ट्रवादी स्थापन झाली आणि शशिकांत शिंदे राष्ट्रवादी स्थापन झाल्यामुळे आमदार झाला. 1999 नंतर 2019 साली राष्ट्रवादीच्या माध्यमातून बरेच नेते मंडळी गेले आणि शशिकांत शिंदे पहिल्या 5 नेत्यामध्ये आला. कालपर्यंत मी तिकीट मागत होतो. आज पवार साहेब सांगायला लागले, अजितदादांनी मला मोठे पद दिलं, पवार साहेबांनी मोठे पद दिलं आणि सांगितलं नवी मुंबईची जबाबदारी. अनेक नेते मंडळी पनवेला आम्ही प्रचाराला रोहित पवारांच्या आलो तर सगळेजण आपण होता. यश अपयश असतो, पण ज्यावेळेला त्या ठिकाणी आलो, अनेक राजकारणाची गणिती मागे पुढे होत होती, कोणी राहिलं नव्हतं त्यावेळेला अशोक गवळ्यांनी अध्यक्षपद घेतलं. कालच्या निवडणुकीला सुद्धा काही लोकांना तिकीट देण्याच्या बाबतीमधला आम्ही प्रयत्न केला, कोणी तयार नव्हतं. पवार साहेबांनी सांगितलं ऐरोलीचा निर्णय, अजितदादांनी सांगितलं ऐरोलीचा निर्णय, शशिकांत शिंदे रावडे साहेब होते. निवडणूक लढवणं एवढं सोपं राहिलेलं नाही आणि ह्या युगात तर नाही. आत्ताच्या युगामध्ये मशीन सुद्धा तुमचं मत तुम्हाला देते का हे तुम्हाला खात्री नाही, तरी पण धाडस करावं लागतं. रॅली केल्यानंतर एवढा प्रेरित झाला होता, बोला साहेब आपण जिंकलोय, फक्त त्या मशीनवर लक्ष ठेवा, बाकी काय नाही मला सांगा. आमच्या वडील झाली माणसाला सुद्धा ते मशीनवर विश्वास. पण तरी सुद्धा संधी मला मिळाली. अनेक लोकांना विचारलं कोण उभा राहत आहे का, कोण उभा राहत आहे का. आता दिग्गजा समोर उभा राहायचं म्हणजे एवढं सोपं नाही. आता कोणच उभा राहत, मला वाटलं की आमच्या तुमच्या चिरंजीवालाच उभा करा. 5 दिवसाचा गॅप असतात तिकडे उभं करून हिंदी पण शिक काढली असत. बाप तिथं अडकल्यानंतर एका प्रकृती बघितलं पाहिजे का साहेबांसाठी काही काय. पण दादाशी काय झालं, म्हणलं शोधतो कोण तयार होत नव्हतं, माशो गावड्यांचं फायनल झालं होतं, मला आता कोणच नाही, मग काय करायचं. तर मग दादाशी चर्चा केली, दादाने एवढं बोललं की दादा कोणच नाही आता काय करायचं. तुला माथाडीचं कोण असं त्याला निवडून देतो. मी देवा शपथ सांगतो, माथाडीवर जे प्रेम असतं ना प्रेम, ते शरद पवार आणि अजित पवारने दाखवा. नगरसेवकाच्या पदाला निवडणुकीमध्ये पराभव झालेला एका वार्डाचा अध्यक्ष,
माथारी कामगार आता आहे म्हणून त्याला तिकीट देण्याच्या बाबतीत मला निर्णय झाला. एवढा विश्वास आहे ना या माथाडी बरोबर कोण दाखवू शकतात तर ते पवार दाखवू शकतात. म्हणाला तिकडे गणेश होते म्हणून बोलले इकडे गणेशच उभा करूया. आता लोकांनी निवडणूक हातात घेतल्यानंतर कुठला गणेश पावायचा आता तुम्ही ठरवाय. ही निवडणूक आता पैसे होणार नाही, ही निवडणूक लोकांनी हातात घेतली आहे. मी बघतो आमच्याकडे आता निवडणुकीला काय बोलायची सोय आहे. ब्राझीलवरून काय आणलंय मला माहित नाही, इंदोर मला आणलंय का अल्कोल आणलंय काय. स्त्रिया साड्या काय काय बोलतात मला कोण करत नाही. मी प्रेम बघितलं लोकांना, लोक कोण नाही त्यांच्या मागे. किती पक्ष पहिले राष्ट्रवादी परत भाजप परत शिवसेना परत भाजप परत शिवसेना, लोक कोण नाही. आणि जे आहेत आमची जाम जाखंडावची सगळी मंडळी त्यांना अनुभव आहे खटा वगैरे परिसराला. लक्ष केलं दिलं शरद पवारचे ते ठराविक मावळे आहेत ना, हेच मावळे अडकून ठेवायचे. ते मावळे मोकळे राहिले नाही पाहिजे. आणि यांना माहिती आहे ज्यावेळेला शरद पवारांच्या माध्यमातून शिवस्वराज्य यात्रा सातारा जिल्ह्यामध्ये आली, सगळे मंडळी गेली होती, यात्रा होईल का नाही अशा प्रकारची शंका होती. ऐतिहासिक यात्रा त्या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये चव्हाण शिंदे आणि आमच्या आमदारांनी करून पवार साहेब आले. हे असे घाबरले नाही ईडीची चौकशी वगैरे सगळे गेल्यानंतर पवार साहेब बाहेर निघाले, चिंता हरली नाही. सोलापूरला गेले, अध्यक्षापासून आमदारापासून सगळे गेलेले असताना सुद्धा एक नेता फक्त आल्याबरोबर तरुणाईने आणि त्या असलेल्या सोलापूरच्या जनतेने प्रचंड प्रमाणामध्ये त्यांचं स्वागत केलं. आणि एक वादळ उभं राहिलं, ते नांदेडला गेलं, परभणीला गेलं, बीडला गेलं आणि ते वादळ परत साताऱ्यामध्ये आलं. आम्हाला जागा कमी पडली तर उत्स्फूर्त प्रमाणात साताऱ्याच्या जिल्ह्यामध्ये. आणि मग या असलेल्या भाजप आणि शिवसेनेच्या लोकांच्या मनामध्ये किडा वळवायला लागला. आता हाच 80 वर्षाचा तरुण जर महाराष्ट्रामध्ये फिरला तर आपला सुपडा साफ होईल. म्हणून या असलेल्या नेत्याला ईडीच्या चौकशीच्या माध्यमातून बोलवण्याचा प्रयत्न झाला. आम्ही होतो, आम्ही रेल्वेने गेलो, आम्हाला अडवल्या गाड्या बिड्या. आणि परत ती ईडी सांगते की आम्ही तुम्हाला बोलवलं नव्हतं, बोलवलं तर बोलू नाही तर बोलू नाही. मग पेपरात आणि बातम्या कोणी दिल्या, चॅनलवर कोणी बातम्या दिल्या. त्यांना धन्यवाद दे, तुम्ही हे केलं म्हणून महाराष्ट्राचा स्वाभिमानी जनता ही पेटली होती. हे तुम्हाला मी एवढंच सांगण्यासाठी बोलवलं की लढाई विकासाची बाजूला सोडा. मी आहे मागच्या वेळा 42,44,000 होतो, यावेळा 75,000 वरती निवडून येणार. विकास हा माझा शब्द आहे मुंबईकरांना. मी उपकाराची जाणीव ठेवणार आहे आणि मी आजही जमिनीवरून चालणार आहे. माझ्या माणसांना मी मगाशी सांगितलं सकाळी मुंबईमध्ये भाषण करताना, आमदार फक्त मतदारसंघापुरता नसावं, आमदाराचं वजन असं पाहिजे की आमचा माणूस कुठे गेला तर सांगितलं पाहिजे शशिकांत शिंदेचा माणूस आहे, त्याला तिथल्या तिथं काम झालं पाहिजे. एवढं वजन काळे साहेबांचं उदाहरण देऊ शकतात नाही. काळे बाळेवाडीच्या असलेल्या विनायक नगर यांच्या नावाने उभं केलेल्या गावात एक आदर्श गाव, त्याचा श्रीलंका वगैरे मुंबई मुंबई सगळीकडे उपयोग आहे. त्यांची शिडको मध्ये जागो त्यांनी पण लक्ष दिलं नाही, गेलं जाऊ. ते मला सहज म्हणले म्हणजे चला जाऊ गेलो, त्यांची जागा त्यांना मिळाली. मुंबई नवी मुंबई अशा परिसरामध्ये आमच्या असलेल्या घरांचा प्रश्न असेल, लोकांच्या अडचणी असेल. काही काही लोक आमचे शेतकरी असतात, त्यांचे इथं आल्यानंतर व्यापारी पैसे देत नाही, अडचणी निर्माण होतात.
अनेक प्रश्न आज मुंबई शहरामध्ये नवी मुंबईमध्ये पनवेलमध्ये आहे. जे जे प्रश्न माझ्याकडे आले ना ते ते प्रश्न सोडवण्यासाठी मी पुढाकार घेतला. 99% प्रश्न सोडवण्याची ताकद मी तेवढ्या दाखवली आहे. म्हणून मी तेवढ्या पुरतं मर्यादित राहत नाही. मी सातारा जिल्ह्यातला कानाकोपऱ्यातला माणूस तो नागपूरला असो, नाशिकला असो, साताऱ्याला असो, पुण्याला असो, त्या सर्व सातारकरांना एकत्र देऊन त्यांच्या पाठीमागं ताकद उभं करण्याचा प्रयत्न करतो. नवी मुंबईला सुद्धा प्रयत्न करतो. उद्देश एवढाच असतो की सातारा जिल्ह्यातल्या असलेल्या माझ्या माणसाला आहे ना आत्मविश्वास वाटला पाहिजे की आमच्या पाठीमागं कोणतरी आहे. अनेक आमदार आहे परंतु आपल्या मतदारसंघाच्या व्यतिरिक्त मुंबईकरांना कृपाछत्र देण्याचा प्रयत्न, एक आधारबळ म्हणून निर्माण करण्याचा प्रयत्न कोण करत असेल तो मी करत असतो. म्हणून त्या राजकारणाचा आमदारकीचा फायदा काय असतो ना तो असतो. त्यासाठी लढाई आहे. त्याचही पुण्याच्या 50 सेंचुरी मध्ये जर बघितलं ना तर उद्या आमदार खासदार पुण्याला सातारकर ठरवतो. म्हणजे आमची ताकद आहे. आम्ही ताकद तरी ओळखली नाही. आमच्या ताकदीला विखुरलं गेलं. म्हणून बघा विदर्भ मंडळ आहे, मराठवाडा मंडळ आहे, सगळं मंडळ आहे, आमची मंडळच नाही आहे. कारण आमच्या घरात प्रत्येक ठिकाणी पुढारी आम्हीच आहोत. आम्ही एकत्र आलं पाहिजे ही प्रेरणा आम्ही दिली. आम्ही ही प्रेरणा करत असतो. कारण आमचा जगताप साहेबांचा विचार हिंदुस्थान बँक एवढी मोठी बँक महाराष्ट्रामध्ये लोकांनी कामदारांनी उभी केलेली बँक महाराष्ट्रामध्ये चालवण्याची धमक असलेला त्यांना पण बोलत होतो तुम्ही बोला तर माझ्याकडे तिकीट वाटप करायची सध्या आहे. बोले तुम्ही पुढे जाता मी आहे बरोबर. साहेब अजून जागा निघतो होती बऱ्याच काय काळजी करू नका. आणि कोणी काय हो मी तुम्हाला खात्री देतो वातावरण एवढं बदललं ना पुढचं सरकार राष्ट्रवादी काँग्रेस देशामध्ये राज्यामध्ये ज्या पद्धतीने पद्धत चालले ना म्हणून सांगणार आहे. निवडणूक गावाच्या विकासासाठी तुम्ही गेल्यानंतर गाव काय परिवर्तन करू शकता काय करू शकता हे तुमची ताकद तुम्हाला माहिती आहे. त्या ताकदीचा उपयोग फक्त चांगल्या कामासाठी करा. ही मंडळी आता समोर आव्हान देत आहेत ना. गावातला माणूस गावात एकमेकांच्या जवळ ठेवत नाही. अनुभव असेल तर विचार गावात. एखाद्या कोणी तक्रार केली की पोलिसांमध्ये अडको ह्याला अडको त्याला अडको अशा प्रकारचा वेगवेगळ्या प्रकारची कामं सुरू करतात. आम्ही नाही कधी असं केलं. निवडणूक संपली की विरोधक संपला. तो माणूस आहे त्याच्या माणसाच्या कामासाठी आला पाहिजे. हे कर्तव्य म्हणून आम्ही काम केलं पाहिजे ही वृत्ती आमची आहे. म्हणून ही गावं उभी राहिली. म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या योजना स्वतःच्या कर्तृत्वानं लोकवर्गणीतून गावाच्या मंदिराच्या पायथ्यापासून या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या विकासासाठी मुंबईकर मंडळी झटत असतात. आणि तुम्हाला हा इतिहास घडवायचा आहे दोन कारणासाठी घडवायचा आहे. एक महाराष्ट्राचा स्वाभिमान उभा करा. शरद पवार एवढा सोप्पा दाखवून देऊ नका. हे अमित शाह यांचा सल्ला होता. 40 साल ते शरद पवारांनी कॅम्प घ्या. आमच्या भूमिकेवर आमच्या नेत्याला विचारतो तुम्ही 40 वर्षात काय केलं. शरद पवारांनी काय केलं माहितीये. लोकसभेची निवडणूक संपली. लोकसभेच्या निवडणुकीला पराभव झाला. 3 ते 4 जागा फक्त निवडून आल्या. एखादा माणूस बोलला असता जाऊ देता महिन्याने बघू. 3र्या दिवशी मला फोन आला. माणूस शेट बसले पांडुरंगे आमच्या 3र्या दिवशी फोन आला. बोलले शशिका तुझ्या मतदारसंघात किंवा सातारा जिल्ह्यामध्ये जिथे दुष्काळ आहे तिथं मला यायचं आहे. नागेवाडी तिलेवाडी या भाड्याला खोऱ्यामध्ये 3र्या दिवशी पवारसाठी आले. जनतेला आधार दिला. तिथूनच घाटातून उतरून डिस्कलच्या लोकांशी संवाद साधला. हे शरद पवारांनी पाहिले. माणूस त्यांच्या पाठीमागे उभा राहिला आहे. कारण अशांतता झालेली आहे. महाराष्ट्र तुमचा संपवला पण किती सांगू. सगळ्यात जास्त इंडस्ट्री बंद पडल्या त्या महाराष्ट्रात त्या पडल्या आहेत. देशाचे पंतप्रधान परदेशामध्ये जातात. हाऊडी मोदी म्हणून त्या ठिकाणी कार्यक्रम जाहीर होतो. अमेरिकेमध्ये किती चालतो मला माहित नाही पण तो देशाच्या प्रत्येक चॅनलवर चालतो. आणि त्यासाठी 110 कोटी रुपये तुमच्या
देशात ते खर्च केले जातात अशी चर्चा निर्माण. एका व्यक्तीचं असलेलं नेतृत्व वाढव याचा ते भारताला अभिमान आहे. 370 कलमाच्या बाबतीमध्ये तुम्ही बोलता त्याचा आम्हाला अभिमान आहे. पण 370 महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या ठिकाणी हातात प्रचाराचा मुद्दा होऊ नये अशी प्रामाणिक आमची इच्छा आहे. आमची इच्छा एवढीच आहे, महाराष्ट्र तुम्ही कुठे घेणार? आमची इच्छा आहे या तरुणांच्या बेरोजगारी बद्दल तुम्ही काय मार्ग दाखवणार आहे? आमची इच्छा आहे आमच्या इथं पोकारकर बसले मराठा क्रांती मोर्चामध्ये या पनवेल आणि या परिसरामध्ये हजारो लोकांवर अन्याय झाला, त्यांच्या गुन्हे दाखल झाले, वकील असलेल्या महिलांवर सुद्धा गुन्हे दाखल केले. त्यांचे गुन्हे दाखल केल्यानंतर आम्हाला सांगितलं जातं की 14% आरक्षण दिलंय. चंद्रकांत दादा म्हणाले 14% आरक्षण आम्ही दिलं, ते आरक्षण एका ब्राह्मण मुख्यमंत्र्यांनी दिलं. आम्ही जात विचारली नव्हती. महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा आदर्श 56 आंदोलन निघाल्यानंतर सुद्धा शांततेच्या मार्गाने निघालेला मोर्चा ज्या वेळेला आढळला जातो त्यावेळेला निर्णय देण्याची क्षमता करत असताना ते आंदोलन फुटपाडण्याचा प्रयत्न तुमच्या कूटनीतीच्या माध्यमातून पाहायला मिळाला. तरी सुद्धा 14% आरक्षण देताना ते अमुक अमुक मुख्यमंत्र्यांनी देऊन आमची जात तुम्ही आम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला ही दुर्दैव. आरक्षण दिलं, भरती अजून नाही. ज्या लोकांच्या भरत्या झाल्या होत्या ना, त्या आमची मुलं मुली एमपीएससीच्या परीक्षेमध्ये पास झाली. एक महिन्याचा आदेश निघाला, आई वडिलांना आनंद झाला की आपला आता मुलगा आणि मुलगी तहसीलदार झाली, कलेक्टरच्या ऑफिस मध्ये त्या ठिकाणी आता जॉईंट होईल, सरकारी नोकरदार झाली. त्याच दिवशी त्यांना महिन्यानंतर कळतं तुमची निवड चुकीची झाली, तुमची रद्द करण्यात येतात. जा विचारायला मंत्र्याला गेल्यानंतर नॉन अवेलेबल त्या ठिकाणी आरोप होत असतील आणि त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होत असेल तर या सरकारला कोणीतरी जा विचारायला नको. कोणी आवाज उठवायचा नाही. जो कोणी आवाज उठवतो त्याला दाबलं जात. सत्तेचा उपयोग करून त्याला दाबण्याचा प्रयत्न लावा. आमचं सोडा, स्वतःच्या पक्षातल्या असलेल्या लोकांना सुद्धा, स्वतःच्या पक्षातल्या असलेल्या लोकांना सुद्धा जे आपल्या पुढे आव्हान निर्माण करतील, ते खडसे असतील, तावडे असतील, बावणकुळे असतील, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न होतो. हा प्रकार तुमच्या पक्षामध्ये होतो, मग सामान्य जनतेचं काय करणार? निर्णय लढायचा तुमच्या. आम्हाला मुंबईमध्ये आम्ही आहोत, आमचं कुटुंब त्याच्यावर चालतं गावी. मुंबईकर मंडळीला किती लागतं सांगावं? किती लोकांना वाटतं आमच्या माथाडीचा विषय आहे? कोणीही सांगावं तर भविष्य काळामध्ये माथाडी राहील का नाही प्रश्नचिन्ह आमच्या समोर. गिरणी कामगार गेला, जे जे आम्ही उद्योग बदल ज्या ज्या ठिकाणी काम करतो, कंपन्या असतील का असतील, सध्या परिस्थिती काय, देशाच्या आणि राज्याच्या प्रमुखांनी या बाबतीमध्ये कधी जाहीर केलं नाही. फक्त 370 कलमच बोलवले जातात, पण भविष्य काळामध्ये राज्यासाठी आम्ही काय प्रगती देणार आहे? प्रगती पुस्तक पाठवलं जातं की राज्य सर्वात जास्त उद्योगपती आणण्याचा कारण कार्यक्रम आम्ही केला. रोजगार कुठे आहे? आम्हाला हे जा विचारला पाहिजे. निवडणूक एवढ्यावर मी न्या, बावण्यावर नेती, कदाचित उद्या कुठला तरी एखादा हल्ला अतिरेक्यात होईल आणि अशा प्रकारचा अतिरेकाचा हल्ला दुर्दैवाने झाला की त्याचं राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न करते. भारताचा अभिमान आम्हाला आहे. या सातारा जिल्ह्यामध्ये ना सर्वात जास्त सैनिकांचं गाव म्हणून ओळखलं जातं. या सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सैनिकांनी देशाच्या रक्षणासाठी हुतात्मा परत केलेला आहे सातारा जिल्हा. उद्याची निवडणूक प्रत्येकाला सांगणार आहे. एक एक मत एवढं महत्वाचं आहे, त्यांना सत्तेची मस्ती आहे. आम्ही कोणत्याही प्रति जिंकणार. निवडणूक लागायच्या अगोदर सांगता 220 जिंकल्या, 225 जिंकल्या, आम्ही त्याच्यात भागतो. अरे भाई जिंकणारच आहे, आपण त्यांना जिंकणाऱ्या आढळणार को ते काय शरद पवारे आढळू शकत नाही, ते काय शशिकांत शिंदे आढळू शकत नाही. आम्ही तयार झालो, पण त्याला साथ तुम्ही दिली नाही ना, उद्या तर महाराष्ट्र बकास होईल आणि देश सुद्धा बकास झाल्याशिवाय राहणार. आज 86,000 कोटी रुपयाचा कर्ज तुमच्या देशाला, 2 वेळेला रिझर्व्ह फंडातून काढलेले पैसे तुम्ही पाहिलेले आहेत. ही परिस्थिती कधी नव्हती. राज्यामध्ये 4.5-5 लाख कोटी रुपये देशाच्या राज्याच्या मंगल कलश आणलेल्या चव्हाण साहेबांच्या नंतर या राज्यामध्ये इतका कर्ज कधी काढलं नव्हतं या सरकारने काढलं. काल आरेची कत्तल केली गेली. मुंबईमध्ये एकमेव असलेलं ऑक्सिजन मिळणारं या असलेल्या निसर्गाचा समतोल ठेवणारा आरे रात्रीच्या रात्री तोडून टाकलं. कोणी विचारू शकत नाही. आम्ही आंदोलनाला गेलो, अगदी
सगळीकडे बॅरिकेड लावून पोलिसांचा पारा होता, ट्रेनने जाताना सुद्धा पारा होता, कोणी बाहेर येऊ नये अशा प्रकारची परिस्थिती केली होती. तशा पद्धतीने त्या आंदोलनाच्या ठिकाणी 12 वाजता रात्री पूर्ण आरे तोडण्याचा प्रयत्न होतो. म्हणजे तुम्ही मुंबईकर मंडळी आहेत ना, आता आपण बघतो माझ्याकडे रोज आठवड्यातून 2-3 रोज 4-5 फॉर्म असतात कॅन्सलला सही करतो. मुख्यमंत्र्यांचा निधी सुद्धा संपत आला. म्हणजे आम्ही प्रदूषणात जगायचं आणि प्रदूषणात मरायचं. मग आज जाहिरात होते 32 कोटी झाडे लावणार आहे. सयाजी शिंदे विचारलं 32 कोटी झाडं कशी टिकली, तर त्या सयाजी शिंदेवर त्या ठिकाणी मग गुन्हा दाखल करायचा प्रयत्न. हे सरकार लोकशाही राहिली नाही आणि हे आशा पत्र नाही ना, तुम्हाला तुमच्या गावातला तुमच्या भागातला तुमच्या भविष्यातला प्रश्न मांडण्याचा अधिकार देणार नाही. पण निवडणूक हे पैशावर होतात, आपल्याला ह्या पैशाला पराभूत करायचं, आपल्याला विचाराला पराभूत करायचा. छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही नाव घेतो, महाराष्ट्राचा छत्रपतीचा आराध्य देव होता. तुमचा छत्रपती देव त्यांचे सुद्धा विचारा काही आला होता. आम्हाला ही चीड आली पाहिजे. यापुढे धनशक्ती नव्हे जनशक्ती जपली पाहिजे हा निर्णय घेऊन आपल्याला. कदाचित इतिहास होईल, महाराष्ट्राने जनतेने ठरवलं ना, तर गणेश शिंदे आणि अशोक गावडे सुद्धा आमदार होते. उद्या हात जोडून तुमचा आमदार म्हणून कायम तुमच्या बरोबर आहे. मुंबईकर मंडळी, नवी मुंबईकर मंडळी सर्वांना अधिकाराचा हक्काचा माणूस मी आहे. आणि एवढंच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बदल करणारा एक आमदार म्हणून आहे. शरद पवारांचा निष्ठावंत बाईक आहे. परिणामाची पर्वा मी कधी करत नाही, करणार पण नाही. त्या माणसाने माझ्यासारख्या कार्यकर्त्यांवर मोठं उतुंग निर्मूल वाढलेलं, त्या नेत्यासाठी पाहिजे ती करण्याची ताकद करणार नाही. आणि हा बदल मी पाहिला, सातारा जिल्ह्यात पाहिला, 4 तारखेला पाहिला, प्रचंड तरुणांचा उत्साह पाहिला. त्यांना हा बदल करायचा आहे, तो खासदारकीला पण करायचा आणि आमदारकीला पण करायचा. खासदारकीची पोटनिवडणूक लागली, मगाशी त्याचा उल्लेख केला, आम्ही आवरत्र कष्ट केले. परंतु ते केल्यानंतर 4 महिन्यामध्ये तुम्ही राजीनामा दिला. दुःख एवढ्याच गोष्टीचं आहे. आम्हाला वाटत होतं आमचा छत्रपतीची गादी यांच्या बरोबर जाऊ नये, हे प्रत्येकाच्या मनामध्ये एक खंत होता आणि सहज होती. गादी तुला खेचण्याचा जेव्हा प्रयत्न होतो ना, तर आता मावळ्याला लढायला उभं राहिला पाहिजे हे विचार घेऊन आम्ही पुढे निघालो. श्रीनाथ पाटील सरकार सनदी अधिकारी, राज्यपाल म्हणून माजी राज्यपाल म्हणून काम करावं. सिक्कीममध्ये आमच्या या जिल्ह्यातले 25,000 लोक त्या ठिकाणी पर्यटनाला जाऊन आले आणि राजभवनमध्ये मुक्काम करायला लावायचा हे नाव श्रीनाथ पाटलांचं होतं. ज्यांनी ज्यांनी त्यांच्या परिसरामध्ये दावलीमध्ये सातारामध्ये 4 वेळा 2 वेळा मतप्रतिनिधित्व केलं, त्यावेळेला तर प्रत्येकाला माहिती आहे. आता ते पवार साहेबांचे खंदे आपल्या सर्वांचे खंदे म्हणून उभे राहायचे आणि इंडिया सोडून टाकावं. मला विश्वास आहे उद्याच्या निवडणुकीला काही करा. ह्या लोकांना जर आज दूर नाही केलं तर दुसरा हिटलर या महाराष्ट्रात आणि देशात तुम्हाला पाहायला मिळेल. तो सामान्यांचा आवाज आपेल, बेरोजगारांचा आवाज आपेल. रात्रीच्या कोंडाला आरे त्याला कार्य करण्याची आपल्याला अधिकार मिळत नसेल हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं, दुर्दैव देशात. लढाई सुरू झाली की आता नवीन स्वातंत्र्याची आहे आणि नवीन स्वातंत्र्याची लढाई अहो शेतकऱ्यांचा कांदानुसार भाव वाढल्याबरोबर एका दिवसामध्ये निर्यातबंदी उठून केली जाते. 2 पैसे त्याला मिळाले असतील तर काय बिघडलं नसतं. पण भांडवलशाहीच्या माध्यमातून विचार करणाऱ्या लोकांना दूर करा. येतील आश्वासनं देतील, आता ती लढाई तुम्ही हातात घ्या, महाराष्ट्राने हातात घ्या एवढीच इच्छा व्यक्त करतो. मला खात्री आहे की आपण 21 तारखेला निवडणूक आहे त्या अगोदर 2 दिवस या ठिकाणी घ्या आणि त्या ठिकाणी गावामध्ये चित्र निर्माण करा. एक असा उठाव होऊ द्या की महाराष्ट्र बघून उठला पाहिजे की आता सातारा जिल्हा हा बदलाच्या क्रांतीमधला नवा झालेला आहे. ही बदलाची क्रांती एवढी मोठी आहे की तिथं पैसा पण चालत नाही, तिथं कुठल्याही प्रकारचं आश्वासन चालत नाही, तिथे फक्त एकच चालतो तो स्वाभिमान चालतो. हा स्वाभिमान उभा करण्यासाठी उभा राहा एवढी विनंती करतो. मनापासून आपला धन्यवाद देऊन रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.